अवघ्या परमानंदू रे, सभाय अभ्यंतरी अवघ्या परमानंदू रे, अवघ्या परमानंदू रे. आम्ही आनंदू रे, आम्ही आनंदू रे, आनंदू रे, आम्ही आनंदू रे. 1 2 3 4 5 6 1 2 3 4 5 6 1 2 3 4 5 6 1 2 3 4 5 6. इतके विचारूनी अंतर शोधूनी पहा, मग तू परमानंदू रहा. इतके विचारूनी अंतर शोधूनी पहा, मग तू परमानंदू रहा. आनंदू रे, आम्ही आनंदू रे, आनंदू रे, आम्ही आनंदू रे. 7वा राम 8वा वेळोवेळा, 7वा राम 8वा वेळोवेळा. 7वा राम 8वा वेळोवेळा. 7वा राम 8वा वेळोवेळा. बाप रखुमा देवीवरू विठ्ठल जवळा, हरी हरी विठ्ठल जवळा. बाप रखुमा देवी वरू विठ्ठल जवळा, हरी हरी विठ्ठल जवळा. आम्ही आनंदू रे, आम्ही आनंदू रे, आनंदू रे, आम्ही आनंदू रे. आनंदू रे, आम्ही आनंदू रे. आनंदू रे, आम्ही आनंदू रे. 1 2 3 4 1 2 3 4 दामोदर देवाचा जय जयकार, दामोदर देवाचा जय जयकार, मंदोदरी देवीचा जय जयकार. मंडोदरी देवीचा जय जयकार. जय जयकार, जय जयकार, दामोदर देवाचा जय जयकार. जय जयकार, जय जयकार, दामोदर देवाचा जय जयकार. जय जयकार, जय जयकार, मंडोदरी देवीचा जय जयकार. जय जयकार, जय जयकार, मंडोदरी देवीचा जय जयकार. 5 6 7 8 5 6 7 8 उत्सवाचा मोठा थाट, उत्सवाचा मोठा थाट, मोठा थाट, मोठा थाट, दामोदर देवाचा मोठा थाट. मोठा थाट, मोठा थाट, दामोदर देवाचा मोठा थाट. 9 10 11 12 9 10 11 12 दामोदर आले तुमच्या घरा. दामोदर आले तुमच्या घरा. जय जयकार, जय जयकार, दामोदर देवाचा जय जयकार. जय जयकार,